12 आमदारांच्या निलंबनासंदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे तो निश्चितपणे या महाविकास आघाडीच्या जी मगरुरी आहे त्याच्यासाठी डोळे उघडणारा हा निर्णय आहे। संविधान जपण्याची जबाबदारी ही सत्ताधाऱ्यांची असते ही आठवण खरं तर सुप्रीम कोर्टाला त्यांना करून द्यावी लागली। निश्चितपणे ज्या पद्धतीमध्ये दडपशाही या शासनाची चालू आहे त्याला एक सडेतोड उत्तर खरं तर या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे आलेली आहे आणि आता तरी या सरकारला जाग येईल असं कुठेतरी वाटतं आणि हा विजय निश्चितपणे मतदारांचा आहे। ज्या मतदारांनी या 12 आमदारांना निवडून दिलं त्या 12 आमदारांच्या माध्यमाने मतदारांना हा त्यांचा विजय आहे आणि ज्या सरकारने खरं तर या आमदारांचं निलंबन करून त्या मतदारांवर अन्याय केला या सरकारला आता त्या मतदारांना उत्तर देणं गरजेचं आहे।